अभियान संपूर्ण भारतभर सुरू असा आणि या माध्यमातून आम्ही सगळ्या हिंदू जनतेक सांगता की सगळ्यांनी ह्या अभियानात हातभार लावचो। हजारो सिग्नेचर घेऊन आम्ही आज एक निवेदन कलेक्टर हांगा सबमिट केल्ले असा। या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी लक्षात घेवपाक जाय की गोमातेचे रक्षण आम्ही करनात की खरे गोमाता आमचे रक्षण करता। गोमाता असा म्हणून आमची संपूर्ण सृष्टी आज जिवंत असा। त्यामुळे या गोमातेची ज्या प्रमाणात अवहेलना गोमातेचे अन्याय अत्याचार सुरू असा हे सगळे थांबपा खातीर सगळ्या गोप्रेमींनी सगळ्या हिंदू समाजांनी या अभियानात हातभार लावचो, सगळ्यांनी पाठी उभे रावचे आणि केंद्र सरकार राज्य सरकार या सगळ्यांका आम्ही आवाहन करता की संपूर्ण देशभरात गोमातेचे रक्षण जावपा खातीर गोहत्या बंदी कायदो लागू करचो आणि गोमातेक राष्ट्रमातेचो दर्जो दिवचो अशा प्रकारची मागणी या माध्यमातून आम्ही करता। नमस्कार। कितले आहेत इतर जवळजवळ 5400 तालुक्यांनी आम्ही सगळीकडे निवेदन आज सगळीकडे सबमिट केलं वयता असा आणि आज गोयचे प्रतिनिधी म्हणून गोया त्यानंतर म्हापसा फोंडा अशा प्रत्येक तालुक्यांनी आज ही मोहीम हे अभियान आता सुरू असा। जय श्रीराम, हर हर महादेव, जय गोमाता। आयज भारतातले जितले तालुका आसा प्रत्येक तालुक्यान गौ सन्मान आव्हान अभियान जे आसा ही आयज सगळे कडेन जाल्ले आसा। ज्या जाग्याचेर प्रत्येक गौप्रेमी गौ रक्षक किंवा गौ मातेचे जे भक्त आसा ते सगळे तालुक्यांनी वचोन डेप्युटी कलेक्टर जे आसा तेंचे कडेन वचोन निवेदन दिल्लें आसा की गौ माताक ही राज्यमाता घोशीत करचे, गौ माताक ही राष्ट्रमाता घोशीत करची आणि जितले भारतान जे स्लॉटर हाऊजीस आहा लिगल इलिगल जितले टर्म्स आहा ते सगळे हांगासरले बंद जावचे। गोवंशाची हत्या पूर्णपणे बंद जावची कित्याक की हे जे आमचे संस्कृती हिंदू भावना संस्कृती बुन्याव जी आसा ती गोवंश आसा गोमाता आसा त्या खातीर आमच्यांनी हे निवेदन आयज भारतातल्या प्रत्येक तालुक्यान प्रत्येक तहसिलान डेप्युटी कलेक्टरे कडेन दिल्लें आसा। त्याच हिशोबान आमी हांगासर जे आसा फोंडा तालुक्यान आयज गोमाता आनी नंदी बाबा घेवन हांगासर येयल्ले आसा आणि डेप्युटी कलेक्टर यांचे कडेन आमच्यांनी निवेदन दिल्लें आसा की ते आमची जी प्रत आसा ती प्रायम मिनिस्टरा कडेन प्रेजिडेंटा कडेन आमचे गव्हर्नर सरा कडेन आनी CM सरा कडेन आमी डेप्युटी कलेक्टरा थ्रू धाडलेले आसा आणि आमी वेगळेय धाडटले आणि सगळ्या कडल्यान फक्त आमी एकूच निवेदन करूंक सोदता की गौ माता ही आमची हिंदू संस्कृती सनातन संस्कृतीची मूल भाव आणि मूल बुन्याव। सो त्या खातीर गोवंशाक गौ माता राष्ट्रमाता ही घोषित करची। जो गौ माता है उसको राष्ट्रमाता बनाया जाए। उनकी जो अवैध हत्या है अवैध हो या अवैध हो उसको पूरी तरह से रोक हो जाना चाहिए। ये सभी हिंदुओं का ये इच्छा है क्योंकि हमारा संस्कृति जो है इनके ऊपर ही निर्भर है और अब तक ऐसा नहीं हुआ है। लेकिन इतना सालों का जो हमारा संघर्ष है ये अगर हमको हमारा मान्यता हो जाएगी तो हमारा बहुत अच्छी तरह से सिद्ध हो जाएगा। तो हमको हमारे जो लीडर्स हैं जो अभी राज्य में हैं उनके प्रति हमारा आवेदन है। कृपा करके हमारा जो निवेदन इसको हम आप स्वीकार करें। थैंक यू।